रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मीडिया पार्टनर नगर सह्याद्री, असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. नमस्कार, मी ऋतुजा, News24 सह्याद्री मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा सह्याद्री वेगवान मध्ये. नाशिक येथील भुजबळ नॉलेज सिटी मधील कुसुमाग्रज नगरी साहित्य संमेलनासाठी सज्ज झाली आहे. संमेलन अवघ्या 2 दिवसांवर आलं असताना जगभरात धास्ती निर्माण करणाऱ्या कोरोनाच्या ओमिक्रॉन विषाणूचे साहित्य संमेलनावरही सावट पसरलं आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी कोरोना प्रतिबंधक लस घेतली असणाऱ्यांनाच संमेलनात प्रवेश देण्याचे आदेश दिले आहेत. सोबतच आज संमेलनाच्या आयोजनाचे आणि निर्बंधाबाबत पुन्हा एकदा काथ्याकूट होणार आहे. जगात कोरोनाच्या नवीन व्हेरियंट असलेल्या ओमिक्रॉन विषाणूचा धोका निर्माण झाला आहे. याबाबत केंद्र सरकारने आवश्यक त्या सर्व खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. परदेशातून येणाऱ्या प्रत्येक प्रवाशावर लक्ष ठेवण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. पुण्यात काही दिवसांपूर्वी दक्षिण आफ्रिकेतून आलेल्या एका प्रवाशावर पुणे महानगरपालिकेने विशेष लक्ष दिलं आहे. त्या नागरिकाला घरीच विलगीकरणात राहण्यास सांगण्यात आलं आहे. या नागरिकाची RT-PCR चाचणी करण्यात आली आहे. त्या चाचणीत अहवाल पॉझिटिव्ह आल्यास त्यातील विषाणू हा ओमिक्रॉन आहे का यासाठी हा अहवाल प्रयोगशाळेकडे पाठवून त्याची तपासणी केली जाणार असल्याची माहिती महापालिकेचे आरोग्य सहाय्यक अधिकारी डॉक्टर संजीव वावरे यांनी दिली आहे. देशभरात होणाऱ्या वेगवेगळ्या नोकर भरतीचे पेपर फोडून लाखो रुपयांना विक्री करणारी टोळी कार्यरत असल्याचा धक्कादायक वास्तव हे एका ऑडिओ क्लिपमधून समोर आले आहे. याच टोळीने 31 ऑक्टोबरला झालेल्या आरोग्य विभागाच्या परीक्षेचा पेपर फोडल्याचे पुरावे हाती लागले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे रायगड जिल्ह्यात पोलीस भरतीचा पेपरही याच टोळीने फोडला होता आणि देशभरात रद्द करण्यात आलेल्या सैन्य भरती परीक्षेचा पेपरही याच टोळीने फोडल्याचं समोर आलं आहे. लष्कराच्या गुप्तचर यंत्रणेला ही माहिती मिळाली आहे. आर्मी इंटेलिजंट अटक केलेल्या लष्करातील हवालदार अनिल चव्हाणने त्याचा ऑडिओ क्लिपमधील घोटाळ्याचा पर्दाफाश केला आहे. एकीकडे पोलीस याबाबत घोटाळा नसल्याचा दावा करत असताना समोर आलेल्या माहितीमुळे पोलीस नेमकं काय दडवण्याचा प्रयत्न करताय असा सवाल आता उपस्थित केला जातोय. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सोमवारपासून सुरुवात झाली आहे. अधिवेशनादरम्यान काँग्रेस खासदार शशी थरूर यांनी सोशल मीडियावर 6 महिला खासदारांसोबतचा फोटो पोस्ट केला होता. मात्र या फोटोला दिलेल्या कॅप्शनवरून चर्चांना उधाण आलं असून यावरून 2 गट पडल्याचं दिसत आहे. या फोटोसोबत लिहिलेल्या कॅप्शनमुळे शशी थरूर सोशल मीडियावर ट्रोल होत आहेत. नेटकऱ्यांनी शशी थरूर यांच्यावर टीकास्त्र सोडत नाराजी व्यक्त केली आहे. नेटकऱ्यांची नाराजी पाहून खासदार शशी थरूर यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विधानसभा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी पहाटे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत शपथ घेण्याच्या निर्णयावरून पश्चाताप व्यक्त केला. महाविकास आघाडी सरकारला 2 वर्ष झाल्याच्या निमित्ताने एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे वक्तव्य केलंय. फडणवीसांनी यावेळी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. फडणवीसांनी सांगितलं आहे की शिवसेनेने विश्वासघात केल्यानंतर जशास तसं उत्तर देण्यासाठी आम्ही अजित पवारांसोबत मिळून सरकार स्थापन केलं होतं, कारण आमच्या पाठीत खंजीर खुपसण्यात आलं होतं. पुढे बोलताना त्यांनी आम्ही जशास तसं उत्तर देण्याचा विचार केला याचा मला पश्चाताप आहे. हे नसतं झालं तर चांगलं झालं असतं असंही सारखं वाटतं. मला माहिती आहे की यावेळी काय झालं होतं आणि कोणी काय केलं होतं असं सांगितलंय. तर फडणवीसांनी आपण एक पुस्तक लिहिणार असून त्यामध्ये या सर्व घटनांचा उलगडा करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. इथे वेळ झाली अल्पशा विश्रांतीची. आपण पाहत राहा News24 सह्याद्री. रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News24 सह्याद्री. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. पाहूयात पुढील बातम्या. शनिवारी एका गावगुंडानं हप्ता देण्याच्या मागणीकरिता थेट भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक प्रकाश मखीजा यांच्या ऑफिसची तोडफोड केली आहे आणि कार्यालयात जाऊन मारहाण आणि एका महिला कर्मचाऱ्याचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर आरोपी जगदीश लबाणा हा फरार झाला होता. दरम्यान उल्हासनगर पोलिसांनी जगदीश लबाणा याला कल्याण तालुक्यातील नेवाळी नाक्यावर अटक केली आहे. या मारहाण आणि तोडफोड घटनेचा CCTV व्हिडिओ समोर आला आहे.
राज्यात भाजप हा नंबर एकचा पक्ष बनला आहे. शिवसेनेने मात्र मुख्यमंत्री पदासाठी आपलाच पक्ष संपविला आहे. अजून त्यांच्या लक्षात येईना असा टोला भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रकांत पाटील यांनी लगावलाय. ते सांगलीच्या पेठ नाका येथे जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणुकीत विजयी झालेल्या भाजपच्या सदस्यांचा सत्कार प्रसंगी बोलत होते. कोरोनाच्या नव्या विषाणूचा फैलाव जगभरात होऊ लागल्यावर मुख्यमंत्र्यांनी खबरदारी घेण्याचे आवाहन केले. या पार्श्वभूमीवर औरंगाबादचे जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी विविध कार्यालयातील कर्मचाऱ्यांना लसीचे दोन्ही डोस घेणे अनिवार्य केलंय. ज्या संस्थेत लस न घेतलेले कर्मचारी आढळून येतील त्या संस्थेला 50,000 रुपये दंड लावला जाईल किंवा गरज पडल्यास संस्थेच्या कार्यालयालाही कुलूप ठोकावा लागेल अशी सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. येत्या फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या नाशिक महापालिकेच्या निवडणुकीची तयारी जोरदार सुरू आहे. महापालिकेच्या 133 प्रभागांसाठी 3 सदस्यीय पद्धतीने निवडणूक होणार असून त्यासाठी तयार केलेल्या कच्च्या प्रभाग रचना आराखडा महापालिका आयुक्तांनी निवडणूक आयोगाकडे पाठवला आहे. आता निवडणूक आयोग या आराखड्याची छाननी करेल. त्यात मार्गदर्शक सूचनांचं पालन झालं आहे की नाही त्या पाहून त्याला आवश्यक त्या दुरुस्त्या सुचवण्यात येतील. येत्या 15 डिसेंबर नंतर प्रारूप प्रभाग रचनेचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या मुलीचा विवाह सोहळा नुकताच पार पडलाय. अत्यंत थाटामाटात पार पडलेल्या या विवाह सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार पासून ते मनसे अध्यक्ष राज ठाकरे अशा अनेक दिग्गज नेत्यांनी उपस्थिती लावली होती. दरम्यान लग्नाआधी पार पडलेल्या संगीत कार्यक्रमातील संजय राऊत आणि सुप्रिया सुळेंचा डान्स एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. दरम्यान यावरून काहींनी टीका देखील केली आहे. या टीकेला सुप्रिया सुळे यांनी उत्तर दिलंय. सुप्रिया सुळे यांनी तो कौटुंबिक कार्यक्रम होता, बाहेरचं कोणी नव्हतं. एखाद्या खासगी कार्यक्रमात आम्ही काय करतो त्यावर पण जर कोणाला टीका करायची असेल तर त्यावर काय बोलणार, ते आमच्या घरातल्या मुलीचं लग्न होतं असं त्यांनी म्हटलंय. या वेगवान आढाव्यामध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News24 सह्याद्री. मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. त्यांचं सामर्थ्य विश्वसनीयतेची उंची. News24 सह्याद्री.